नमस्कार, नवीन एका रेसिपी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला एक वाळवण्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे। उडीद डाळीचे वडे। आणि उडीद डाळीचे वडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेले आहे 2 किलो उडीद डाळ। हे उडीद डाळ घरची घेतलेली आहे। तर घरच्या डाळीला खूप जास्त प्रमाणामध्ये टरफल असतात। तर ही डाळ 7 ते 8 तासासाठी भिजवून घ्यायची। याच्यामध्ये रात्रीच्याला पाणी टाकून ठेवायचं। पूर्ण साल ही या डाळीपासून वेगळी होते। तर या ठिकाणी तुम्ही सोला उडीद डाळ पण घेऊ शकता। तर आता ही डाळ मी स्वच्छ 2-3 पाण्याने 2-4 वेळा धुवून घेणार आहे। तर बघा 4 ते 5 वेळा मी उडीद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। परंतु घरची डाळ असल्यामुळे थोडेफार प्रमाणामध्ये याला टरफले राहतातच, तर काही हरकत नाही। सोला डाळ घेतल्याच्या नंतर टरफले बिलकुल त्याच्यामध्ये जात नाहीत। पण घरची डाळ असल्यामुळे किती स्वच्छ धुतली तरी थोडेफार टरफले याला राहतात शिल्लक। तर आता एवढ्या डाळीसाठी मी ते 50 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे। आता हे मिरी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची जाडसर भरड करून घ्यायची आहे। त्याच्यानंतर मी घेतलेला आहे मेथीच्या 2 जुड्या वाळून घेतलेल्या आहेत। त्याच्यामध्येच कोथिंबीर पण वाळून घेतलेली आहे। मेथी आणि कोथिंबीर वाळवल्याच्या नंतर हातावरती चोळून अशा प्रकारची भाजी ही तयार करून घेतलेली आहे। तर याच्यामध्ये तुम्ही हिरवी मेथी पण घालू शकतात आणि हिरवी कोथिंबीर पण घालू शकतात। आता या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला एक मिक्सरचं भांडं घ्यायचे। मी आता घेतलेला आहे मिक्सरचं भांडं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरी टाकून घेतलीत। आता याला थोडंसं जाडसर मिक्सरमध्ये काढून घेणार आहे। तर बघा मिक्सरमध्ये अशा प्रकारची मिरेपूड मी करून घेतलेली आहे। आता आपल्याला त्याच भांड्यामध्ये ही स्वच्छ केलेली डाळ पण काढून घ्यायची। डाळ काढते वेळी सुरुवातीला पाणी घालायचं नाही, नंतर थोडंसं पाणी घालायचे आणि ही डाळ पण आपल्याला जास्त बारीक काढायची नाही। तर मिक्सरमध्ये मी ही डाळ अशा पद्धतीने जाडसर अशी काढून घेतलेली आहे। जास्त बारीक पण करायची नाही, बारीक केल्यास वडा शिजत नाही। त्याच्यामुळे थोडीशी जाडसर डाळ काढायची। तर थोडं पाण्याची आवश्यकता असली तरच पाणी टाकायचे, नाहीतर डाळ भिजलेली असल्यामुळे अशी पण लवकर बारीक होते। टाकायचे हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली मिरची पूड पूर्ण टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर टाकायचे वाळवलेली मेथी आणि कोथिंबीर। आता हे सर्व साहित्य याच्यामध्ये मिक्स करायचे। तर बघा अशा पद्धतीने पूर्ण डाळीमध्ये पूर्ण साहित्य असं मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित आता मिक्स झालेला आहे। तर आता याचे आपण वडे टाकून घेऊया। तर हे बघा अशा पद्धतीने सुती कपडा हातरून घ्यायचा आहे उन्हामध्ये आणि त्याच्यानंतर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे। पाण्याचा हात घेतल्याच्या नंतर अशा पद्धतीचे याचे वडे आता टाकून घ्यायचे आहेत। तर बघा पूर्ण डाळीचे वडे मी या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत। आणि हे वडे टाकतेवेळी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येक वेळेला पाण्याचा हात घ्यायचा आहे, कारण उडदाची डाळ खूप चिकट असते। तर पाण्याचा हात घेतल्यामुळे पटापट हे वडे टाकणं होतात। तर 2 किलो डाळीमध्ये माझे एवढे वडे तयार झालेले आहेत। आता वाळल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते की वडे कसे बनलेले आहेत म्हणून। तर बघा उडदाच्या डाळीचे वडे बनवलेले आता 2 दिवस झालेले आहेत आणि कडकडीत उन्हामध्ये वडे हे मी वाळवून घेतलेले आहेत आणि खूप छान आपले वडे हे वाळलेले आहेत। आणि आता याची भाजी मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे। त्याच्या अगोदर याच्यामधला एक वडा मी तुम्हाला मोडून दाखवते। अगदी कडकडीत ऊन असल्यामुळे खूप छान वडे हे वाळलेले आहेत आणि भाजी करते वेळी ना हे असे तुकडे करूनच याची भाजी करावी लागते। तर माझे हे वाळवण्याच्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।